नमस्ते सर्वांना. तर आता वाजले सकाळचे 8:40 आणि मला आता फिश आणायला जायचं आहे, फिश शॉपिंग करायला. 800 ग्राम राहिले एकदा पाड्यातून कसं नाही येईल ना. तर इथे बघा मी काय काय आणलंय. हे पाव आणले, 1 लिटर दूध आणि त्यासोबतच अंडी आणि मच्छी. त्याच्यात मच्छी आणि अंडी आहे. हलवे, सुरमई, कोलंबी. कितीला गेलो होतो? 8:30ला. आता 10ला परत आलो बघा. 10:30ला जनशताब्दी येणार, त्यांना पिकअप आहे. त्यांना इकडे आणायचं आहे. गोल्डमध्ये येणार आहे 6 जण. मग त्यांना भुर्जी पाव द्यायचे शेड्यूल सांगतो मी बघा. मग भुर्जी पाव दिल्यानंतर बरोबर मग 12 वाजता दुसरे गेस्ट येणार आहे खाली. तिकडे 5 माणसं येणार आहे आणि दोन्ही आत्ता चेकआउट झाले आणि दोन्ही आता साफ करायचे. तो वरती आता क्लिनिंगसाठी गेलेला आहे बघा. आणि आमच्याकडे लादी बघा अशी मिळते, पावाची लादी. एकत्र 12 मिळतात, 12 दिसतात आहेत. आणि हे मला 36 रुपीजला 12 पडले. तर मी अजून एक्स्ट्रा त्यांना बोललो, एक रिक्वेस्ट केली की अर्धेच द्या मला, कारण आपले किती माणसं आहेत वरती 6, तर 2-2 दिल्याने 12. आणि समजा कधी एक्स्ट्राला मागितले तर एक्स्ट्रा. आणि दूध तर आपल्याला चहासाठी लागतोच ना. त्यासोबतच इकडे बघा, इकडे कुवाला ठेवलं आहे. तर ते मॉर्निंगला आम्ही कुवाला ज्यूस पितो, एक ग्लास. हे जे एक्स्ट्रा बेड आहे तिकडे ते आपण फोल्ड करून ठेवायचं. इथे 3, गोल्डमध्ये 3 आणि सिल्वरमध्ये 3. एकच फॅमिली आहे पण 3 बेड आम्ही लावून देतोय बघा. तर इथे बघा, इकडे 2, 3, इथे 3 बेड्स आणि इथे 1, 2, 3 बेड्स. आणि हे सर्व क्लीन केलं बघा. शाईन दिसते तुम्हाला. हे सर्व लादी पूर्ण क्लीन करून दिलेले आहे. तसेच बेड बीड सर्व. तर इथे बघा, हे कुवाल्याचा ज्यूस समजा तुम्हाला माहीत नाही कसं बनवायचं. हा बघा ज्यूस असा निघालेला आहे इकडे. तर हे जे आपलं कुवाला आहे किंवा ॲशगॉड आपण म्हणतो, त्याचे बिया काढायचे, त्याचा पाठचा कवर काढायचा आणि जे मधलं व्हाईट आहे ना ते घ्यायचं. ते सर्व घेतल्यावरती मिक्सरमध्ये टाकायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं प्रॉपरली. आणि मग चालणीमध्ये आपण त्याचा ज्यूस काढायचा आणि तो ज्यूस आपण अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक पियायचा. आणि हा ज्यूस पिल्यानंतर 1-1.5 तास काहीच खायचं नाही. तिथे बघा हे असं घट्ट येणार आणि त्याला आपण पूर्ण चालणीने हे करून टाकायचं आणि त्याच्याखाली ज्यूस निघणार बघा. हे बघा दिसतंय. तर हा पाणी आपल्याला पियायचं आहे. सर्व आपलं कुवाला, मिक्सरचं भांडा. आणि इकडे पाव किलोमध्ये म्हणजे मी हा 3 किलो 2 किलोचा आणतो म्हणजे. आणि हा राहतोसुद्धा बाहेर, ठीक आहे. आणि असं 5-6 महिने पण असं नग आपल्याला राहतो. तर हा जेवढा ज्यूस निघाला आहे तेवढा आता मम्मीला देतो बघा. एवढा ज्यूस निघाला आहे. ग्लास मोठा आहे जरा. हे सर्व खालीच ठेवा. बघा एवढं सर्व धुवायचं असतं. आणि मम्मीला ज्यूस दिला आता आपलं ॲशगार्डचं. आणि आता आपलं पिकअप करायला चाललो. गाडी आली आहे, जनशताब्दी गाडी. ही आता किती वाजले बघा, 10:40 झाले आहेत. आणि आपले गोल्डन सिल्वरवाले गेस्ट आलेले आहेत. वरचं झालं ना एकदम व्यवस्थित. तिथे बघा आपले गेस्ट आले आहेत. आपण आता पिकअप करायला त्यांना जाऊया. तर इकडे बघा आपलं ग्राउंड फ्लोअर रूमचं पण चेकआउट झालेलं आहे. आणि बघा कसं दिसतंय. पडदासुद्धा आपण नवीन लावलेला आहे. लास्ट टाईम आणलेलं ना आपण, तर इकडे पहिला पडदा नव्हता. तिकडे एक पडदासुद्धा झालेला आहे. बाकी आरसा, बेडशीट हे सर्व आपल्याला काढायचं आहे. आणि हे बघा सकाळी चहा घेतलेली ती पेले, आपले ग्लासेस हे पण आपल्याला धुवायचे आहेत. टॉवेल आपल्याला धुवायचे आहेत. तसं इथे सुद्धा बेड लावला होता. आणि आता 5ची रिक्वायरमेंट आहे. तर 1, 2, 3, 4 कोपऱ्यात जाईल आणि इकडे एक बसेल. 5 जण इकडे बसू शकतात. या रूमचा रेट 1200 रुपये 3 माणसांसाठी आणि ॲडिशनल 350 रुपीज. म्हणजे 5 जणांचे किती झाले, 1900 रुपीज. 2000 रुपयाला 100 रुपये कमी. तिकडे बघा आपल्या नाश्त्याला आज भुर्जी पाव आहेत. तर इकडे आमची भुर्जी बघा एकदम रेडी आहे, एकदम फ्रेश, आताच गरम गरम आहे. आणि इकडे आम्ही पावसुद्धा गरम करून देतो आहे. तिकडे 3, 6, 12 पाव आहेत आणि इकडे एक्स्ट्रासाठी अजून 6 पाव आहेत बघा. आता हे सर्व भरूया आपण व्यवस्थित. हां, मध्ये स्लाइस करून असे द्या बघा. गरम गरम आहे बघा.
तिथे बघा असा सुद्धा नाश्ता तुम्ही मागवू शकता. जर तुम्ही नॉनव्हेज प्रिफर करत असाल मॉर्निंगला तर भुर्जी पावसुद्धा तुम्ही मागवू शकता. इकडे बघा 6 प्लेट, 6 माणसांना 6 प्लेट आणि त्यासोबतच पाव बघा 1 2 3 म्हणजे डबल पाव. 6ला 12 पाव देणार. ही पावची साईज जरा छोटी वाटते ना जरा. इकडचे पाव जरा छोटे आहेत बघा, एवढे एवढेशेच पाव आहेत ते. हे बघा जर आपण बघायला गेलो ना तर पाव बघा एवढंच आहे. मग का आम्ही 3 पण देऊ शकतो म्हणून एक्स्ट्रामध्ये हे एवढे आणलेत. हे पण घ्या सर्व करून. म्हणजे जर आता पोटभर नाश्ता केला ना तर जेवण जरा लेट मागतील. आता पटकन जेवण बनवायला आता आम्हाला बघा नाश्त्यामध्येच अजून प्रिपरेशन करतो. जेवण बनवायला आम्हाला टाईम लागेल थोडंसं. आणि आज टोटल 6 फिश थाली, 5 फिश थाली, टोटल 11 फिश थाली आहेत आपल्या खालीवरती. तिथे बघा आपली भुर्जी प्लेट एकदम रेडी आहे, एकदम गरम पावसुद्धा गरम केलेले आहेत एकदम व्यवस्थित. 18 पाव आणि 6 म्हणजे एका प्लेटबरोबर 3 पाव खातील ना. 3 खाल्लं तरी एकदम व्यवस्थित पोट भरेल तुमचं. आणि पाव बघा इकडे एक प्लेट आणि इकडे एक प्लेट. बघा पाव पण बघा एकदम गरम आहेत. तर आज बघा इकडे आमच्याकडे हलवा थाली पण आहे आणि सुरमई थाली पण आहे. हलवा, सुरमई, बांगडा, बोंबील सर्व थाली. आणि आम्ही एक एक करून पुढे घेतो कारण सर्व बनवायला आता वेळ नाही आमच्याकडे सर्व रेडी करायला. हा बोंबील ना, एक हलवा एक बोंबील म्हणजे एक ताट पुढे जातो आहे बघा. आता ह्याच्यात आपण भात दिला, भाकरी दिली, असं ठेवा. हा ठेवा. ओके बस. तर ही गेली आपली 3री प्लेट बघा. बांगडा, बोंबील, आपला बाकीचं सूप. हां चमचा पण दिलेला आहे. ठीक आहे. एक कारण त्यांना भाकरी लागते का विचार एक्स्ट्रामध्ये आहे ना. इकडे 4थी टाकले बघा. एक टोटल आज आमच्या इकडे एकूण 11 थाली आहेत. ग्राउंड फ्लोअरची ताटा गेली. आणि मग मी तो तांब्या विचारलेली ना की कशासाठी उपयोगी पडेल. इकडे बघा हलवा बनतोय. हलवा, बोंबील आणि सुरमई इकडे बनलेले आहे आणि बनतात सुद्धा आहे. तर हे बघ तांब्यात सोलकढी छान वाटत ना. तर एक 6 मध्ये 7 सोलकढी ठेवू. सॅलड वाढलेलं आहे ना. नमस्ते सर्वांना. तर आज आधी राहू द्या सगळं बाकीचं. आधी पप्पूकडे बघा. पप्पू कसा दिसतोय सांगा. हां तुम्हाला तर कॅमेरामध्ये फक्त माझा शर्ट दिसत असेल ना. आता मी कॅमेरा मम्मीला देतो. जर असं पकड. इकडेच आहे, अशी उजेड आहे ना. तर हां तर हे मी नवीन असं आता मी ट्राय करणार की जरा आपण कसं एवढे जण आपल्याला बघतात ना तर आपण कसं एकदम व्यवस्थित टापटीप दिसला पाहिजे. पण टापटीप तेव्हा दिसणार जेव्हा मी बाहेर काहीतरी काम करायला जाणार. घरच्या कामात जर असे कपडे घातले तर वरती खाली करून पूर्ण हे होतं. तर न्यू शर्ट बघा, प्रिंटेड शर्ट आहे न्यू डिझाईनवाला विथ मॅचिंग सेट आहे पूर्ण हा. आणि शूज सुद्धा मॅचिंग आहे. म्हणजे हा सेट कसा वाटतोय? छान वाटतोय ना. मस्त वाटतोय. आता संध्याकाळची वेळ म्हणून गॉगल नाही घातलाय, सनग्लासेस घातले असते. तर आता मम्मीला घेऊन आम्ही चाललो आहे शॉपिंगसाठी. तर चांगली शॉपिंग आहे, फर्निचर शॉपिंग आहे. आणि काय घेणार आहे ते सर्व आता तुम्हाला आम्ही शॉपमध्ये दाखवू. तर आता बघा मम्मी शॉपिंगसाठी आली आहे. आणि 2 टेबल्स आपल्याकडे ऑप्शन्समध्ये. ठीक आहे. एक येल्लो ग्रीन पण हा स्क्वेअर आहे आणि तो राऊंड ग्रीन आहे. तर आहेत ना आपल्याकडे. हां ह्याला बघा हा स्क्वेअर घेतला आणि ह्याला मॅचिंगमध्ये ही घेतली आहे. म्हणजे मॅचिंग आहे तशी. आणि ग्राउंडला मॅचिंग कोणती आहे? 2 ऑप्शन्स आहे आपल्याकडे. ही आहे आणि ती आहे. ही एक सेट आहे विदाऊट हँडलवाला. मला तर वाटतं हीच बरी आहे कारण पटकन उठता येतं असं या बाजूने. बसून दाखव. असं कसं पण बसू शकतो असं. आणि इकडे जर हँडल असलेत ना खुर्चीला तर कसं माहिती आहे साईडून बसता येत नाही जेवताना पटापट. साईडून बसता येत नाही. हा कम्फर्टेबल आहे. हा हे एकदम मस्त आहे. हा असे हे 2 कलर आहेत ना. ते पण छान आहे बापू. हां मला वाटलं एकदम डार्क आहे. चालेल. नाही चालेल. हे पण छान आहे. ही एक सेट, ह्याची एक सेट दे आणि ह्याची एक सेट दे. हा व्यवस्थित आहे. म्हणजे ह्याचीच मॅचिंग येणार आहे. हे पण तुला कम्फर्टेबल आहे का बघ. हां तुझ्यासारखे जर व्यक्ती ह्याच्यावर बसू शकतात तर आपण घेऊ शकतो. खाली वाटतोय का? खाली तर वाटतोच आहे पण एवढा खाली. बस आता तुला अंदाज समजला की फॅन लागेल की नाही. आता हा बेड बघ आपण आपल्या 4-5 दिवसात येऊन जाईल. हा बेड पण फोल्डिंग आहे बघ. तू बस पहिले कम्फर्टेबल तू बस. हल्ला काय म्हणजे आहे का व्यवस्थित? छान आहे. मला फोल्ड करून दाखवशील? फोल्ड कर. ये इकडे साईडला.
हा बेड असा फोल्ड बघ कसा होतो बेड आणलेली. मम्मी. हा विथ बेड आहे बघा. हा. आपल्याकडे एक बेड आहे तो फक्त लोखंडी आहे ना. होय. बस हो मेजवरती. मटेरियल कोणता बोलला हा? सागवान. आरामात बसा पडशील. हां टेक पाटी. हां ते आपण असं हलवलं पूर्ण डोकं ठेव. कम्फर्टेबल राहा पाठी. तुला कम्फर्टेबल आहे का बघ. जर तुला कम्फर्टेबल आहे तर सर्वांना कम्फर्टेबल आहे. मी काय मला आरामासारखी नाही वाटत आहे. नाही वाटत ना. मध्ये वाटलंय ते म्हणा. मग Without कुशन काढ. काढून बसवा. दाखव. किती वाटते? काय नाही नाही, पट्टीवर पाय द्या असं. तू धरून राहा पाड ना. हां बसा तिथं. आता ते तुला प्रश्न विचारतो ते मला सांग. हा तुला आता बरोबर वाटतंय. हा तुला लाकडी टोचते का नाही टोचत आहे. खरं सांग. नाही खरं नाही टोचत आहे. कसे तुम्हाला रोल कर. हाय व्यवस्थित. हा एकदम मस्त. मग कुशनची गरज नाही. नाही बाकी ते ह्याच्यापेक्षा पण खाली येते एक है ना. रेडीमेड येतात ते असली तर ही आमची बनवतात. हे तर चांगलंच आहे पण वरती जाते हे बघ. हा ब्रँड बघ कोणता घेतलाय आपण. नीलकमलचा घेतलाय. ठीक आहे. हा एक. मस्त आहे. हा एक. हे बघ त्याच्यासोबत हे 4 खुर्च्या. हा एक बेड घेतलाय तात्पुरती. आणि हे 4 खुर्च्या. हे 4 खुर्च्या आणि त्याचा हे बॉक्स पाहिजे. बॉक्स पण द्या आम्हाला. हा तो टर्न कर बघूया. टर्न कर. म्हणजे आम्हाला नको असेल तेव्हा डोळे fold दाबायला करून झोप box नाही मध्ये लागणार त्याच्यावर. बसवू. याचा बॉक्स आहे. त्याचा बॉक्स नको हा एकच बॉक्स दे. मग काय तो म्हणजे हा बघा कसा बॉक्समध्ये होता बघ. म्हणजे हे पण ऑलमोस्ट फोल्डिंग नाही रिमूव्ह बोलतात ना काढणं. हे दाखवा आम्हाला जरा फोल्ड करून काढून. हे बघ हे त्याचे खालचे पाय. ठीक आहे. नांगर वाटतो. ते काढल्यावर सर्वांनी लांगरच करायचं घेऊन. आणि ते लावतात ते कसे बघ पुढे येऊन बघ. तुला समजलं तर बघ. एक एक टाकायचं ना ते. हां म्हणजे ते आतमध्ये गेलं. ते हे होतं. क्लिप सारखं आहे ते. असे 4 लावायचे आहेत ना. क्लिप आहेत त्याला मम्मी. म्हणजे काढताना म्हणजे हे प्रेस करायचं थोडं आतमध्ये आणि ओढायचं. हे जे आहे ना हां हे दाबायचं जरा आणि म्हणजे ओढायचं. हां मग ओढायचं ते. पप्पू दरवाजानी आतमध्ये जाणार नाही. त्याला पण दाबायचं आहे काय. म्हणजे ते फिट होतो जरा असं त्याच्यात आहे ना. म्हणजे त्याला साचे तसे बनवलेत की ते एकदम जरा फिट होतं असं. हां त्याला दाबायला लागेल जरा ह्याला पायाने दाबायला लागेल. बरोबर चालेल. मग तो फिक्स करूनच नाही ना परत तिकडे आपल्याला फिक्स करायला आला नाही आलं. पण हा न्यू आहे ना. मस्त आहे. हो ह्याचा कलर पण एकदम मला वाटलं ब्राऊन पण ब्राऊनमध्ये पण शेड आहे याला बघ. डिझाईन चांगली यायला. आला काय सामान. आमच्या अगोदर सामान आलेलं आहे इकडे. आहे ना व्यवस्थित सर्व. व्यवस्थित आहे. आता उजेड लाईट लावल्यावर दिसेल सर्व.